तुम्ही इकडे बघू शकता मुलींचं काय चाललंय. आपण इकडे समिटवर पोहोचायचं तयारी. केस विंचरतायत. केस विंचरतायत. पण तेवढं स्वप्न नक्कीच नाही. समिट डे आज ट्रेकचा सर्वात मोठा आणि कठीण दिवस होता. कोणी सांगितलं यार इझिएस्ट विंटर ट्रेक. त्या थंडीत आम्हाला पहाटे लवकर उठून 7:30 वाजता तयार व्हायचं होतं. माझी तर हिंमतसुद्धा नव्हती त्या ट्रेनच्या बाहेर निघायची. कसं उठलो आहे विचारू नका. सकाळचे 6:45 वाजलेत. नाश्ता करायला मॅगी, पॉरेज आणि चणे आहेत. थंडीत वाट लागली आहे. आज तिसरा दिवस आहे ट्रेकचा. समिटला जाणार आहोत म्हणून लवकर उठायचं होतं. 5:30 वाजता सगळ्यांनी उठून आपला आपला कार्यक्रम करून घेतला आहे. आता नाश्ता करून निघतो. ऑल्टिट्यूड तर आम्ही गेन करणार होतो आणि अर्जुन सर आम्हाला बोललेले की शेवटचा पॅच थोडा ट्रिकी असणार आहे, तर मनाची तयारी करून ठेवा. मी म्हणूनच आधीच ठरवलं होतं की बहुतेक आपल्याला समिट बघायला नाही मिळणार. सब सबमिट करेंगे, ठीक है. और ये मत सोचना सबमिट मायने नहीं रखता है, ये मायने रखता है आप कहाँ से कहाँ तक पहुँचे हो, ठीक है. फिर आप चढ़ते समय हर हर महादेव करेंगे, फिर निकलेंगे, ठीक है. एक लाउडली होना चाहिए, हर हर महादेव, हर हर महादेव. चलिए महावीर सर को फॉलो करिए. महावीर भाई सुरुवात एकदम जोशमय झाली. मला आठवतं वाटेत बऱ्याच ठिकाणी मस्त बर्फ पडला होता आणि सकाळचं ते कोवळं ऊन झाडांमधून वाट काढत त्यावर पडलं होतं. बर्फ अक्षरशः सोन्यासारखं दिसत होतं. मला वाटतं अशा ठिकाणी हाईक करताना सर्वात जास्त कोण मोटिवेशन देत असेल तर इकडचे नजारेच देतात. आज आपला तिसरा दिवस सुरू झालेला आहे. जवळजवळ 7:30 वाजता आपण निघालो आहे चिलापडा कॅम्प साईटवरून. 9,800 फीटवरून आता असेंड करतोय 12,200 फीटवर. दयारा बुग्याल समिट, वी आर डुईंग इट. कम ऑन, सर्व घेऊन या. मला आठवतं तासाभरातच आम्ही दयारा बुग्याला पोचलो होतो. इथे पोचल्यावर आय वॉज लाईक दॅट्स इट. ह्यात एवढं काय कठीण होतं. मित्रांनो, आपण पोचलो आहोत दयारा बुग्यालला. बुग्याल म्हणजे बेसिकली मेडोज असतात, म्हणजे ग्रासलँड सारखे. आपण 7:15 वाजता जसं मी सांगितलं की निघालो होतो चिलापडा कॅम्पसाईटवरून. आता आपण 8:45 वाजता या दयारा बुग्यालच्या स्टार्टला पोचलोय. इकडनं व्ह्यू खूपच सुंदर आहे. सगळे माउंटेन रेंजेस इकडून दिसत आहेत एका व्ह्यूमध्ये. बंदरपूच, गंगोत्रीची रेंज आहे पूर्ण, DKD2 आहे. व्ह्यू खूपच सुंदर आहे. आता आम्ही समिटसाठी अजून पुढे जाऊ. तुम्ही इकडे बघू शकता मुलींचं काय चाललंय. आपण इकडे समिटवर पोहोचायचं तयारी. केस विंचरतायत. केस विंचरतायत. 4 दिवसापासून नाही विंचरलं तर हेच होतं. तिकडे बघा केस काय आमच्याकडे बघा, झाले. तिकडे केस काय झाले आणि हे बघा विंचरतायत. या मॅडम बघा. आम्ही यांची ट्रेक द हिमालयासची पोर्टर सर्व्हिस ऑप्ट केली आहे. तर त्याच्यामध्ये आपलं जे हेवीवालं लगेज आहे ते आपण 11 kgs आपण त्यांच्याकडे देऊ शकतो. ते बेसिकली म्यूल्सवर टाकून ते कॅम्पसाईट टू कॅम्पसाईट आपलं रोजच्या रोज आपलं हेवी लगेज ट्रान्सफर करत असतात. मला असं वाटतं की तुम्हाला तुमचं हेवी लगेज तुम्हाला कॅरी करता येणार नाही, तर तुम्ही 1200 रुपये देऊन
तुम्ही ही सर्व्हिस ऑप्ट करू शकता. जेव्हा तुला काहीतरी म्हणायचं होतं याच्याबद्दल. हो, म्युल्स बद्दल बरं पडतं बोललास, बट इट इज अनफेअर टू द म्युल्स त्यांच्यावर एवढं ओझं वाहणं. त्यामुळे कीप इट ॲज लाईट ॲज यू कॅन, कारण आपली तर अवकात नाही उचलून चढायची, स्वतःला घेऊन चढतो तेच खूप आहे. जर तुम्हाला घेऊन चढता येत असेल तर वेल इन गुड, बट कीप द म्युल बॅग्स ॲज लाईट ॲज यू कॅन. बरोबर आहे. आणि आपण And पण they are very mules strict. वर बसून जाऊ शकत नाही, कारण अदरवाईज क्षितिजा पहिले जाऊन बसली असते त्यावर. तिला अलाव नाही केलं गेलं. जसे मेडोज सुरू झाले पूर्ण नजारा बदलून गेला. आतापर्यंत जंगलातून जाणारी वाट खुल्या मैदानातून जाऊ लागली. हे असे लांबच लांब मेडोज. कसं वाटलं तिथे स्नोवरून फायनली चालायला मिळालं. स्नो ट्रेक करायचं होतं आता. आपण टॉपचा आता जवळ पोचतोय. तर सो फार सो गुड. 40 मीटर्सच राहिलेत. लेट्स गो. 10:15 समिटच्या आधीचं लास्ट रेस्ट पॉइंट. आय रिमेंबर बाजूच्याच डोंगरावर दयारा टॉप होतं आणि त्याची वाट बघूनच आमची वाट लागली. लिटरली असं इन्क्लाइन होतं. क्लाइंब डिफिकल्ट आहे, थोडासा हलकासा डिफिकल्ट. ॲक्च्युली नॉर्मल लोकांसाठी पण असं इझी नाही आहे, कारण काय त्यांना थोडी तरी प्रॅक्टिस करावीच लागेल. कोणी असं येऊ नाही शकत. प्रॅक्टिस कॉन्स्टंटली चढण्याची प्रॅक्टिस पाहिजे. थंड हवा इज अ चॅलेंज. टेम्परेचर इज द बिगेस्ट चॅलेंज. जर कोणाला सवय नसेल तर थोडं डिफिकल्ट आहे. म्हणजे इझी गेट दाखवलं तरी प्रॅक्टिस तर केलीच पाहिजे. प्रॅक्टिस केल्याशिवाय जर आलात तर तुम्हाला खूपच डिफिकल्ट जाईल. चला आता समिटलाच भेटूया. माझ्याकडे ना हे होतं रे, वाटतं तेवढं सोपं नक्कीच नाही आहे, पण नजारे बघून जरा प्रोत्साहन मिळतं. यावेळेला माझं डोकं जड व्हायला सुरुवात झाली. इनफॅक्ट सगळ्यांनाच त्रास होत होता. पण आता समिट अवघ्या काही मीटर्सवरच होतं. सो आपलं दुकडं बाजूला ठेवून सगळेच एकमेकांना चेअर करत आम्ही चढत होतो. लास्ट पॅच वॉज लाईक रिअली टफ. वर वारासुद्धा सॉलिड होता आणि वाऱ्याचा जोर इतका होता की त्याने आमचा तोलसुद्धा जातो. एका हातात फोन आणि ट्रायपॉड होता. मी फोन बंद करून टाकला आणि स्वतःला सावरत फायनली दयारा टॉपला पोहोचलो. एक नंबर. मित्रांनो, सकाळचे 11 वाजले आहेत. आम्ही दयारा टॉपला पोहोचलो आहोत आणि लास्ट ॲसेंट खूप डिफिकल्ट होता, पण सर्वांनी काय मस्त कामगिरी केली आहे, स्पेशली दिव्या अँड क्षितिजा. बट रिअली 3 cheers to everyone. अमेझिंग. तर दिव्या, कसं वाटतंय टॉपला पोहोचून? आय फील अमेझिंग. एक पॉईंट आलेला जेव्हा मी ऑलमोस्ट गिव्ह अप करणार होतो. समिट दिसला, बस इकडून पाठी जाऊया, कारण आमचे लंग्स खूप वीक आहेत. पण वरती आल्यावर असं वाटतंय की काहीतरी केलं. सो आय फील ग्रेट. नाईस. सर्व्या, कसं वाटतंय? खूप मस्त. आणि यांना दोघांना बघून मला अजून चांगलं वाटतंय. सही आहे. क्षितिजा? मला खरंच नाही वाटत आहे. मला खूप आश्चर्य वाटतंय की मी आले. मी खालीच थांबणार होते. मी गिव्ह अप केलंच होतं. तिचा समिट वेगळा होता. थँक्स टू ऑल माय टीम अँड द ट्रेक लीडर. मी आल्यावर आणि इकडे खूप हवा आहे आणि खूप थंडी आहे. नाईस. त्या दिवशी मला एक गोष्ट रिअलाईज झाली की काही कारणास्तव आम्ही जर समजा शिखर नसता गाठला तरी एवढं काही दुःख नसतं झालं. समिटवर पोचायचा अंतर होताच, नो डाऊट अबाउट इट. आम्ही तिथल्या सर्वात उंच ठिकाणावर उभे होतो आणि याचा अभिमान होताच. पण गेले 2 दिवस आमच्यासाठी काही कमी कठीण नव्हते. इनफॅक्ट समिट नंतरचा डिसेंट अजूनही कठीण होता. पण आम्ही
हे सगळे दिवस एकमेकांना सांभाळत, एकमेकांना उभारी देत, आनंदात आणि मजा करत घालवले. सो समिट गाठण्याचा आनंद एवढाच आनंद त्या पूर्ण जर्नीमध्ये होता, बहुतेक जास्तच. आणि मी त्यात समाधानी होतो. ॲक्च्युली लाईफसुद्धा अशीच असते ना. तुम्हाला सगळ्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.